कुलस्वामिनी रिअल इस्टेट महाराष्ट्र, गोवा, गुजरात येथे उपलब्ध. बंगला, हॉटेल, फ्लॅट, प्लांटेशन याकरिता लागणारी जमीन खरेदी विक्रीबाबत मार्गदर्शन. पत्ता B02 धैर्यशील प्राईड, तळमजला, कुडाळ. संपर्क 9146 35 53 33 किंवा 9422 43 48 34. मध्ये मी देखील काँग्रेसच्या काही नेते मंडळींशी चर्चा केली आहे. त्यांना देखील मी सांगितले की या बाबतीत तुमचा जर काही गैरसमज असेल तर स्वतः मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दूर करतील अशा पद्धतीचा संदेश त्यांना देखील दिलेला आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट आपल्या मार्फत जनतेला कळली पाहिजे की नॅशनल पार्कमध्ये सगळी जमीन जी आहे ती 12,000 हेक्टर आहे, म्हणजे जवळजवळ 30,000 एकर आहे. त्याच्यातली आरे कॉलनी ही 1300 हेक्टरची आहे, म्हणजे जवळजवळ 3,225 एकर आहे. आणि त्याच्यातली 30 हेक्टर जागा म्हणजे 225 एकर जागा ही आपण कार शेडसाठी वापरणार आहोत. मग कार शेडसाठी वापरण्याचं कारण काय? तर कांजूरला जी कार शेड जाहीर केलेली होती त्याच्यानंतर अनंत अडचणी आल्या आणि ते काय 3-4 वर्षामध्ये होऊ शकलं नाही. पर्यावरण पूरक म्हणजे पर्यावरणाला कुठचीही बाधा न पोचता ही कार शेड जी आहे ही आरे कॉलनीमध्ये करण्याचा निर्णय ज्यावेळी झाला त्याच्यामध्ये काही मुंबईकरांसाठी महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आज आपण ट्रॅफिकचा उल्लेख करतो, आज आपण प्रदूषणाचा उल्लेख करतो, आज आपण अन्य काही गोष्टींचा उल्लेख करतो. ज्यावेळी मेट्रोच्या सगळ्या लाईन सुरू होतील त्यावेळी 17 लाख मुंबईकर हे मेट्रोमधनं प्रवास करणार आहेत. आणि कार शेड नसल्यामुळे हे मेट्रोचं काम आता उशीर होतंय की काय अशा पद्धतीची एक शंका सगळ्यांच्याच मनात म्हणजे शासनाच्या, प्रशासनाच्या आणि मुंबईकरांच्या मनामध्ये देखील आहे. आणि प्रदूषण दूर करायचं असेल तर मेट्रोची लिंक जी आहे ही मुंबईमध्ये सुरू होणं काळाची गरज आहे. आणि म्हणून जो मोर्चा नेलेला होता किंवा नेणार आहे त्यांना मला विनंती करायची आहे की याच्यातला संपूर्ण जो गाभा आहे तो समजून घेण्याची गरज आहे. त्या संदर्भात माझं त्यांच्या काही नेते मंडळींची चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री महोदयांची, उपमुख्यमंत्री महोदयांची ते आता चर्चा करतील. परंतु गैरसमज दूर करण्यासाठी स्वतः उपमुख्यमंत्र्यांनी देखील सांगितलेलं आहे की जे NGOs आहेत किंवा पर्यावरणवादी आहेत त्यांच्या बैठका घेतल्या जातील. त्यांचं जर काय त्याच्यामध्ये शंका असेल किंवा अन्य काही गोष्टी असतील तर त्यांचं देखील निरसन केलं जाईल. परंतु एखाद्या गोष्टीसाठी इगो न करता ही कारशेड आरे कॉलनीमध्ये झाली पाहिजे यासाठी मुंबईकरांनी देखील शासनाला सहकार्य केलं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि म्हणून पर्यावरणाचा ऱ्हास व्हायला न देता ही कारशेड उभी करण्याची जबाबदारी महाराष्ट्र शासनाची आहे हे मला शासनाच्या वतीनं आपल्याला सांगितलं पाहिजे. सर हिंदी सर निलेश राणे आज नाना रिफायनरी, रत्नागिरी रिफायनरी परिसरात गेले असताना त्यांचा ताफा अडवण्यात आला आणि सर्वेक्षणाला देखील कडाडून विरोध स्थानिक प्रकल्पग्रस्त वासियांनी केला. यावरची आपली प्रतिक्रिया काय? कारण आपण सातत्याने आग्रही होता, तुमच्या विरोधात देखील घोषणाबाजी केली गेली. एक महत्वाची गोष्ट आहे की रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रिफायनरी ही नाणारमध्ये होणार होती आणि नाणारमध्ये रिफायनरी नको हा तिथल्या स्थानिकांनी उठाव केल्यानंतर तिथली रिफायनरी रद्द करण्यात आली. आता बारसूला रिफायनरी व्हावी हे पत्र माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धव ठाकरे साहेबांनी दिल्ली सरकारला लिहिलेलं होतं. त्याच्यानंतर ही प्रोसिजर सुरू झालेली आहे. तिथले स्थानिक आमदार जे आहेत राजन साळवी त्यांचा देखील रिफायनरीला पाठिंबा आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींनी रिफायनरी व्हावी अशा पद्धतीची भूमिका मांडलेली आहे. निलेश राणेंनी देखील मला असं वाटतं की रिफायनरीचं समर्थन केलेलं आहे. काल ज्यावेळी मला ह्या सगळ्या गोष्टी कळल्या त्यावेळी मी त्यांना सांगितलं की ह्याच्यामध्ये स्थानिकांचा फार मोठा दोष आहे अशातला भाग नाही. काही बाहेरचे NGOs जे आहेत ते येऊन त्या स्थानिक लोकांमध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करतायत. त्याच्यामुळं अशी यंत्रणा प्रशासनानं उभारली पाहिजे की कुठच्याही परिस्थितीत तिथं गैरसमज निर्माण होता कामा नये आणि जे स्थानिकांचे गैरसमज आहेत हे दूर करणं गरजेचं आहे. आता शेवटी एखादा प्रकल्प नको म्हणून माझ्यावर टीका केली जाईल, राजन साळवींवर केली जाईल, निलेश राणेंवर केली जाईल, हा एक तिथल्या संघर्षाचा भाग झाला. परंतु तो संघर्ष भविष्यामध्ये होणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून आम्ही स्वीकारणार आहोत. कालच मी आमचे CEO, प्रधान सचिव, पोलीस अधीक्षक रत्नागिरी, जिल्हाधिकारी यांना स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की याच्यामध्ये ग्रामस्थांवर कुठचीही कारवाई करण्यापेक्षा किंवा ग्रामस्थांना कायदेशीररित्या अडचणीत आणण्यापेक्षा तिथे जनजागृती झाली पाहिजे. त्या सगळ्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ज्या भगिनी आहेत त्या स्थानिकच आहेत, त्यांचा गैरसमज दूर केला पाहिजे. त्यांना जर आता सर्वे नको असेल तर तो थांबवण्याच्या सूचना देखील मी वेळ पडल्यास प्रशासनाला देईन. परंतु तो गैरसमज दूर करण्याची जबाबदारी आमची आहे. आणि बेरोजगारी दूर जर होणार असेल तर त्या संदर्भातलं काय नक्की धोरण आमचं शासनाचं आहे ते आम्ही स्थानिकांना पटवून देऊ. मी देखील निलेश राणेंना आज चर्चा करताना त्या ठिकाणी बघितलंय, पण त्यांची देखील भूमिका आणि राजन साळवींची देखील भूमिका
रिफायनरी व्हावी अशीच आहे. सर, आपण जर बघितलं तर तुम्ही म्हणताय की सगळ्या नेत्यांनी याला समर्थन दिलं. यापूर्वी देखील या सगळ्या याच्यात रिफायनरी नेमकी कुठे व्हावी, कशा पद्धतीने व्हावी याबाबत उद्धव ठाकरेंनी देखील पुढाकार घेतला होता. मात्र मग आता काही वेळापूर्वी विनायक राऊत यांच्या माध्यमातून टीका केली जाते की हे रिफायनरी चालकांच्या दलालांचं सरकार आहे म्हणून नेत्यांच्या माध्यमातून दलाली केली जाते आणि त्या दलाली करणाऱ्यांचं हे सरकार आहे. मला असं वाटतं की आज आपण दहीहंडीच्या संदर्भामधली पत्रकार परिषद घेतलेली आहे, कारशेडच्या बाबतीतली घेतलेली आहे. कशा पद्धतीनं केंद्र शासनाला रिफायनरीची पत्र दिली गेली, कोणाच्या सहीनं दिली गेली याची पत्रकार परिषद सेपरेटली घ्यावी लागली, तरी मी 2 दिवसामध्ये घेईन. पण मी हे सांगितलं ना की विनायक राऊत साहेबांचं म्हणणं असं आहे की रिफायनरी नको आणि राजन साळवी साहेबांचं म्हणणं आहे की रिफायनरी पाहिजे, आणि त्या दोघांनी एकमत करावं ना. सामंत साहेब, काल केसरकर साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यामध्ये छत्रपती संभाजीराजेंच्या खासदारकी संदर्भात त्यांना प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार होतं या संदर्भात खुलासा केला. तुम्ही प्रत्यक्षदर्शी असल्याचं पण त्यांनी म्हटलं. एकंदरीत घटनाक्रम काय होता सर थोडक्यात? घटनाक्रम तो मोठा आहे, त्यासाठी खास पत्रकार परिषद घ्यावी लागेल. तो ड्राफ्ट आम्हाला सगळ्यांना कुठेतरी पॉलिटिकल एथिक्स आम्ही पाळतो म्हणून ड्राफ्ट मी अजून जनतेसमोर आणलेला नाही. परंतु संभाजीराजे त्यावेळी जे म्हणाले होते पत्रकार परिषदेमध्ये की एका कॅबिनेट मंत्र्यानं तो लिहिला, एवढंच आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सांगतो की तो कॅबिनेट मंत्री मी होतो, माझ्याच बंगल्यावर तो लिहिला गेला. ठीक आहे, ते आता मला असं वाटतं की ते जर सांगितलं, फार मोठा तो क्रम आहे की अनिल परब साहेब आणि मी विमानात निघालो होतो, विमानामध्ये बिघाड झाला, मग फोन कोणाचा आला, हा मोठा घटनाक्रम आहे, त्याच्यात पिक्चर होईल. त्याच्यात मला असं वाटतं की ते मी नंतर सांगेन आपल्याला. हिंदी में सर बता दीजिए, आज 2 मुद्दों पे आज प्रेस कॉन्फ्रेंस लेने की आपने बात कही, क्या क्या मुद्दे हैं उसके बारे में जरा हिंदी में बता दीजिए. नहीं, इसमें जो 2 मुद्दे थे उसमें दहीहंडी उत्सव जो हम मनाते हैं उसको एडवेंचर स्पोर्ट का जो दर्जा दिया गया है उसके बारे में जो मिसअंडरस्टैंडिंग फैलाया गया है उसके बारे में हमने कहा कि अभी रूल्स एंड रेगुलेशन फाइनल नहीं हुए हैं. अभी 15 दिन में 20 दिन में स्पोर्ट्स डिपार्टमेंट की तरफ से ये फाइनल होंगे. तो उसके बाद जो कुछ आरक्षण दिया जाएगा, और वो जो आरक्षण है, जो रिजर्वेशन है, वो पहले जो 5% रिजर्वेशन था उसमें ही दिया जाएगा. लेकिन पहला जो रिजर्वेशन था उसको उस जो स्पोर्ट्स का रिजर्वेशन था उसको बाधा नहीं आएगी. और दूसरा कार शेड का जो मामला था, आज कांग्रेस ने सीएम साहब के घर पे जो मोर्चा निकाला था उसके बारे में मैंने कहा कि कांग्रेस के लीडरशिप को मैंने फोन करके बोला है कि सीएम साहब आपकी एक मीटिंग लेंगे और आपका जो मिसअंडरस्टैंडिंग कार शेड के बारे में है वो भी दूर किया जाएगा. सर, विपक्ष की तरफ से ऐसा कहा जा रहा है कि एमपीएससी के जो छात्र हैं जिन्होंने एग्जाम पास किया है पहले उनको नौकरियां दी जाए, और जो बाकी खिलाड़ी हैं जो जिनका खिलाड़ी के तौर पर नौकरी बनती है पहले उनको दिया जाए. गोविंदाओं के बारे में बाद में सोचा जाए. ये सरकार केवल गोविंदाओं को लुभाने के लिए इस तरीके के ऐलान कर रही है नौकरी देने के. कि आज रिजर्वेशन दिया और 24 घंटे में उनको नौकरी मिली, ऐसा नहीं हो सकता. एमपीएससी के जो स्टूडेंट थे उनके बारे में सहानुभूति सरकार को है और उनको भी न्याय दिया जाए. सर, नानार रिफाइनरी को लेकर वहां पर नीलेश राणे आज सुबह गए थे, वहां पर काफी ज्यादा गांव के लोगों ने विरोध किया था. आप भी वहां से आते हैं, उनका ये कहना है कि अगर आप भी वहां पर जाएंगे तो आपका भी विरोध किया जाएगा. इसको किस तरीके से देखते हैं, क्योंकि ये विवाद काफी लंबे समय से चलता चला आ रहा है और बीच का रास्ता कहीं निकलता हुआ नहीं दिख रहा है. पहले वाली रिफाइनरी जो थी वो नानार में थी. अभी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहब ने तो लेटर लिखा था सेंट्रल गवर्नमेंट को, उसमें दिया है कि बारसू में किया जाए. तो बारसू में ये सर्वे चालू था, बारसू में ये इंसिडेंट वहाँ हो गया नीलेश राणे के साथ. तो मैंने कलेक्टर को भी बोल दिया है कि वहाँ का जो मिसअंडरस्टैंडिंग है वो भी निकालना चाहिए, और अगले कुछ दिनों में मैं खुद जाके वहाँ मीटिंग लूँगा. सर, आदित्य ठाकरे कल जलगांव में थे, उन्होंने जो खास तौर पे आप लोगों की तरफ से एक विरोध किया गया और उनसे अलग होकर आपने बीजेपी के साथ सरकार बनाई है. चिंदी चोर उन्होंने कहा है, अभी तक वो गद्दार शब्द का इस्तेमाल कर रहे थे, लेकिन कल उन्होंने चिंदी चोर. ऐसा है कि मेरे पत्रकार परिषद में सब लोग हैं समन्वय समिति के, उनके सामने ये बात करना अच्छी नहीं है. सेपरेट प्रेस कॉन्फ्रेंस लेके जो कुछ गद्दार, वो जो 3-4 शब्द प्रयोग है, गद्दार, बाडगे, बड़गुंजे, ऐसा वैसा जो है, उसके बारे में हम क्लियर करेंगे कि आज सब समन्वय समिति के दहीहंडी के लोग हमारे साथ हैं, उसके बारे में बोलना उचित. मात्र जी गर्दी आदित्य ठाकरेंच्या सभेला होते, यावरनं आदित्य ठाकरे यांच्या माध्यमातून किंवा उद्धव ठाकरे गटातील शिवसैनिकांच्या माध्यमातून सातत्यानं आदित्य ठाकरेंची स्तुती केली जाते आणि शिंदे गटाला कमी लेखलं जात आहे. गर्दीवरनं आदित्य ठाकरेंच्या सभेला होणाऱ्या गर्दी बरोबर दर्दी पण असावी लागतात. आपण नंतर बोलू ना. सर एक लास्ट क्वेश्चन.
सर आप लोग की जो नई गवर्नमेंट फॉर्म की आप लोगों ने काफ़ी अलग अलग प्रोविजंस लाए सबकी सबका हित देखते हुए, लेकिन सर प्रीवियस जो गवर्नमेंट थी उसमें कुछ नेशनल एजेंसीज है सीबीआई उन्हें अलाउ नहीं किया जा रहा था, तो क्या उसमें भी सर कुछ चर्चा की गई है कि आगे जाके उन्हें मैडम आज प्रेस कॉन्फ्रेंस जो है वो दहीहंडी और कारशेड की है, उसका जवाब देंगे कल देंगे। कल से सेशन वापस शुरू हो रहा है, कल देंगे। थँक्यू सर सर. एक गोविंदाचा प्रश्न आहे जो 14 वर्षाचा जो गोविंद असतो तो शेवटच्या थरावर असतो दहीहंडी फोडायला. त्याने उद्या जर नोकरीचं अपील केलं किंवा त्याच्या कुटुंबाकडून जर अर्ज आला तर त्याच्या नोकरीचं कसं करणार? हाच महत्वाचा मुद्दा आहे। 14 वर्षाचा मुलगा नोकरी करेल का? एक मिनिट हाच हाच महत्त्वाचा महत्वाचा निर्णय करतो तर का? एक मिनिट मग त्याला काय 18 वर्षानंतर एक मिनिट आपण असं त्या 14 वर्षाला किंवा त्या गोविंदाला टार्गेट करून काही नको बोलूया। मी तुम्हाला त्याचं उत्तर देतो ना शांतपणे। याच्यामध्ये काय 14 वर्षाचा मुलगाला नोकरी द्यायची आहे, 12 वर्षाची द्यायची आहे की जन्मलेल्या मुलाला द्यायची आहे, ती नियमावली तयार होते ना, ती नियमावली तयार होईल। त्याच्यामध्ये ह्यांनी स्पष्ट मगाशी असं सांगितलं की नुसती समन्वय समिती नाही, जे तज्ज्ञ आहे त्याच्यामध्ये त्या तज्ज्ञांची चर्चा करून 2015ला ऑलरेडी नियमावली तयार केलेली आहे। नियमावली म्हणजे सरनाईक साहेब असं बोलले का की 14 वर्षाचा गोविंदा तिथं वर हंडी फोडल्यानंतर त्याला नोकरी होती, असं म्हणाले की लहान गोविंदा तिथं गेल्यानंतर सुरक्षिततेच्या दृष्टीनं अतिशय अडचणी निर्माण होतात, म्हणून 14 वर्षाची अट त्या ठिकाणी घातलेली आहे। त्यांनी असं कुठेही म्हटलेलं नाही की 14 वर्षाच्या मुलाला आम्ही नोकरी देणार आहोत। माझं म्हणणं आहे की मला आपल्यापासून देखील एक विनंती करायची आहे की अशा पद्धतीचा एखादा निर्णय जर सर्वसामान्य मुलांसाठी होत असेल तर त्याचं समर्थन आपण देखील सगळ्यांनी केलं पाहिजे। तुमच्या सूचना सांगितल्या पाहिजेत, त्या सूचनांमध्ये नक्की विचार केला जाईल ना। आणि म्हणून आज कुठचाही नियम ठरलेला नाही, कुठेही उद्या 24 तासामध्ये आता काल ह्यांनी 9 थर लावले म्हणून त्यांना बोलून तुमच्यातली 4 पोरं द्या तुम्हाला नोकरी देतो असं काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं। त्याने नियमावली असेल, स्पर्धा घ्याव्या लागतील, ज्याचा उल्लेख सरनाईक साहेबांनी केला प्रो गोविंदा नावानं, त्या घेतील आणि त्याच्यानंतर एक टप्पा पडलो ना। थँक्यू सर. सर कल जो गोविंदा की जो दही हांडी का आयोजन हुआ था उसमें कुछ करीबन 30-40 जो है गोविंदा इंजर्ड हुए हैं जिनका इलाज इस समय चल रहा है, तो उनके इलाज का खर्चा कैसे दिया जाएगा और उनको जो इंजरी होने पर ऐलान किया गया था सीएम की तरफ से मुआवजा देने को लेकर वो कैसे? समन्वय समिति के पास सभी जो इंजॉयड गोविंदा है उनका डिटेल आ गया है। हमारे समन्वय समिति के लोग अस्पताल में जाके भी उनको मिल के आए, उनके फैमिलीज को मिल के आए। इस साल बीमा संरक्षण तो नहीं दे सकी सरकार, मगर माननीय मुख्यमंत्री महोदय ने मुख्यमंत्री सहायता निधि से कुछ चीज़ों का ऐलान किया था तो गुरुवार के दिन, इसमें 10 लाख, 7.5 लाख और 5 लाख ये सहायता देने का उन्होंने आश्वासन दिया था। उस तरह से मैंने आज ही समन्वय समिति के लोगों से ऐसा कहा है कि पूरे डॉक्यूमेंट्स, समन्वय समिति का एक लेटर, जो गोविंदा जिस गोविंदा पथक में होगा उसका एक लेटर और हॉस्पिटल के सब कागजात मुख्यमंत्री सहायता निधि के जो हमारे ऑफिसर्स हैं उनके पास पहुंचा देंगे आप, तो जल्दी से जल्दी वो आपको जो डिक्लेयर हो गई है, जो घोषणा हो गई उसके मुताबिक आपको पैसा मिलेगा। थँक्यू सर. थँक्यू धन्यवाद। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।